चायची पात लावली म्हणजे आपल्याला अशी भरपूर खिल्ली उडवायची, म्हणजे एखाद्यावरती कसं हसायचं असे कमेंट होते. आज माझं खूप मला असं हे झालं, एकदम प्रचंड संताप होतो तसं मला झालं. पटकन झाडू फिरून घेते. पाणी नाही कुठे गळत पिकेल. हा मग काढा. मग बघून जर का माझ्यावर हसत असेल तर नाही, मग ही गोष्ट मला सहन नाही होत. काय रताळे काढायचे का? नाही नाही, वेल. तर आमच्याकडे आज सकाळी सकाळी भरपूर काम करून झालेलं आहे. मी आज व्हिडिओ शूटिंग करायला लेट केले कारण सगळेजण बिझी होते. पाऊस पडणार ना, हे मुलं आहेत ना, कुणालचे बाबा असं तिघांनी म्हणून भरपूर काम केलं आहे. हे इकडं सगळं रान बघा होतं हिरवगार, ते सगळं कुणालनी इकडचं साफ केलं आहे. म्हणजे जवळजवळ झालं आहे बऱ्यापैकी. म्हटलं कामाच्या टायमामध्ये म्हटलं कुठे हे करत राहू देत. हे ते बाथरूमच्या इथे पण भरपूर रान जमा झालं. हे बघा तुम्हाला ढिगारा दिसेल, हा बघा हा सगळा तेच आहे. आणि थोडीशी वेल रताळ्याची काढले आणि हा बघा हा आपला ढिगारा आहे, त्यात टाकले कुणालच्या बाबांनी. म्हणजे मातीमध्ये चांगली होईल, कारण इथे रताळी धरतील असं काही वाटत नाही आम्हाला. तर अशी भरपूर अशी माती लागते. आणि आपली चहाची पात ही बघा, ह्याचे कंद काढले मग अशी, आणि कुठे लावलेत ते तुम्हाला दाखवते. हे बघा इथे चायची पात लावली म्हणजे आपल्याला अशी भरपूर चहाची पात मिळेल चहासाठी. 2 कांदे आणले होते विकत चहाच्या पातीचे. बघा किती आता काढले, 1 2 3 4 5 6 जवळजवळ 7 काढले, म्हणजे भरपूर आहे आता. म्हणजे इतके खूप झाले आपल्याला. ती वेल ह्या साईडला वाढत वाढत चालली ना, इकडे बघा ह्या इथे वेलींच्या इथे आपण जे लावले ना काकडी वगैरे, त्याच्यामुळे इकडनं थोडीशी कट करायची रताळ्याची वेळ, काढून नाही टाकणार. आणि हा बघा इथे लाल माठ रुजला या, तुम्हाला मी दाखवते. काय माहिती बियाणं पडलं असेल, हे आपोआप रुजून आलं आहे. आणि झेंडूची बारीक बारीक रोपं पण बऱ्याच ठिकाणी रुजलेली आहेत. म्हटलं राहू ते रुजले तर. घराच्या जवळच आहे. इथे काटल्याची वेल पण आल्यात, भरपूर आल्या तर काटल्याच्या वेली. आणि भाग्या आणि शेरू तुम्हाला दाखवते. आमचं काम चालू होतं ना, 2 जण पण गायब झाले होते. कुठे गेला भाग्या? घरात गेला. आणि आता जवळजवळ 1-1.5 तासाने हा बघा फिरून आलाय. हां, त्यांना आता झोप येते. शेरू कुठे गेलात तुम्ही? हां, आता आम्ही शोधायला गेलोच नाही. म्हणजे येतील बरोबर आले 1 तासाने 1 सव्वा तासाने. आणि आता थकलाय बघा, झोपलाय आता आरामात. खाऊन पिऊन गेले होते. दुसरा कुठे गेला भाग्या? मला वाटतं तो घरात आहे. 1 मिनटं मी घरात जाते. हा बघा बाबा कुठे गेला तू? कुठे गेलेला? हा घाबरून मगाशी बाहेर, आता पण घाबरलाय तो. त्याला माहिती आहे आता आम्ही आता रानातनं भटकून आलोय. आता आई ओरडणार, बाबा ओरडणार. काय नाही करत आहे मी तुला, काय नाही करत आहे. इकडे बाबा, चला गाई करा, चला झोपा, चला. कुठे गेलेला? हा समजदार आहे शेरूपेक्षा. हां बघ ती घाण होऊन आलाय बघा. हे बघा सगळं माती माती, आता आंघोळ घालावी लागणार. हां, आणि येऊन त्या मातीमध्येच बसला होता बाहेर. आम्ही काम करत होतो तिथे. काय नाही करत मी, नाही दम देते. असं काय चुकीचं केलं ना की त्याला बरोबर कळतं, मग येऊन गप बसून राहणार. मग शेरू ये तर घरात, चला घरात. गाई करला घरात आहे. य बाहेर नको आता, ये घरात आहे. चाल पाणी पिया, या दमलात ना, ये पाणी देते प्यायला. य य नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक हे आपल्या चॅनलमध्ये. आज आहे काय वार आहे? मला वाटतं रविवार आहे वाटतं आज. आणि सकाळी माझं 2 तास झाले आपलं सगळं चालू आहे. अजून सगळं बाकी आहे. आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे काही केलेलं नाही. आता सगळं करायला घेणार. तर आज सकाळी की नाही फोन घेतला हातामध्ये उठल्या उठल्याचा, आणि एक कमेंट्स, निगेटिव्ह कमेंट्सच म्हणेन मी, वाचली. आणि इकडची ताड इकडे सरकली सकाळी सकाळीच.
मला वाटतं कोणतरी लेडीजच असणार. त्यांच्या त्या आय डीचं नाव माझ्या लक्षात नाही. त्यांची कमेंट्स अशी होती की नेहमी म्हणजे व्हिडिओ तुमचे छान असतात पण नेहमी तुम्ही आम्ही असं करतो आम्ही तसं करतो, घराच्या बाहेर तुम्ही पडू नका, आणि असे स्माइली फेस होता. म्हणजे ती कमेंट आहे ना निगेटिव्ह होती. आता तुमच्याशी बोलते कारण खूपच ते कमेंट्स वाचून ना खूप मला त्रास झाला या गोष्टीचा. म्हणजे माणसाला बोलणं किती सोपं असतं. मी अजून कुणाच्या बाबांशी बोलली नाही आहे, डायरेक्ट आता तुमच्याशी बोलायला सुरुवात केली कारण ते कामामध्ये ना बिझी होते. त्यांना रिप्लाय दिला मी लगेच. म्हटलं अशा लोकांना रिप्लाय द्यायलाच पाहिजे. म्हणजे त्यांनी जर स्माइली फेस टाकला होता ना, एखाद्याची मजा मस्करी करून आपण बघा एखाद्या इमोजी हे करतो तसं त्यांनी टाकलं होतं. त्याच्यामुळे जरा मला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा. आणि जे आहे ते आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. नाही तर मी अशा निगेटिव्ह कमेंट्स सरळ डिलीट करून टाकते, ठेवत नाही. आणि मी ते वाचत पण नाही कारण एक शब्द वाचला ना की आपल्याला लगेच कळतं की नाही ही कमेंट निगेटिव्ह आहे म्हणून. त्याच्यामुळे सरळ दुर्लक्ष करायचं. पण ही जी कमेंट होती ना ती एखाद्याची खिल्ली उडवायची, म्हणजे एखाद्यावरती कसं हसायचं अशी कमेंट होती त्याची. म्हणून आज शेअर करते मी. त्यांना मी रिप्लाय असा दिला होता त्या कमेंट्समध्ये की तुमच्या कमेंट्समधून खूप नकारात्मक विचार म्हणजे झळकत आहेत. या आमच्याकडे, तुम्हाला माझ्याकडून इन्व्हिटेशन आहे खास, महिनाभर या आमच्याकडे, इथे राहा, सर्व खर्च तुमचा जो खाण्यापिण्याचा जो खर्च आहे ना तो स्वतः मी करेन. त्यांचा अजून काही रिप्लाय आला नाही आहे, बघू येईल रिप्लाय तर येईलच. तर मला वाटतं या कोणीतरी लेडीज असणार, जेंट्स नसणार. कारण बाईचा पाय खेचतं ना अशा या कमेंट्स असतात. आणि कधीतरी बोलायला पाहिजे अशा निगेटिव्ह कमेंट्सवरती. एखादा माणूस जेव्हा खूप मेहनत करून पुढे जातो आहे, आपला संसार सांभाळण्याचा प्रयत्न करतो आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की कुठून आम्ही कुठे आलोत, आणि तरी पण जर का एखादी व्हिडिओची जराशी क्लिप बघायची 1 मिनिटाची, अर्ध्या मिनिटाची, आणि मग लगेच कमेंट्स करायचं आणि पुढे जायचं. तर माझं म्हणणं असंच आहे की तुम्ही कमेंट्स करता ना तर आधी तुम्ही मागचे व्हिडिओ पण बघा काय आहे, आणि नंतरला कमेंट्स करा. निगेटिव्ह कमेंट्स करतात त्यांना बोलते मी, बाकी कोणाबद्दल मला काहीच म्हणायचं नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आज मला असं हे झालं, एकदम प्रचंड संताप होतो तसं मला झालं. मनातल्या मनात मी ठेवलं ना की मला तो त्रास होतो, त्याच्यामुळेच मी ही गोष्ट ते शेअर करते. आता बघूया, दिवसभरात रिप्लाय तर येतीलच, आणि जेव्हा रिप्लाय येईल ना तर ह्या व्हिडिओच्या एंडिंगला मी शेअर करेन तुमच्याशी. अशा लोकांना जास्त काय म्हणूया भाव द्यायचा नसतो, पण कधीतरी असे जे कमेंट्स करणारे असतात ना, जे दुसऱ्यांची खिल्ली उडवतात, त्यांना सोडायचं पण नसतं, बोलायला पाहिजे. चला आता घरातलं सर्व आटपून घेऊया आपण. पक्षी बघ कशा ओरडतात. तर आम्ही आता की नाही चाललो जुन्या घरामध्ये, म्हणजे पाऊस जरा थांबला आहे तर जाऊन पटकन आहे ना साफसफाई करून घेते, कारण कुठे पाणी गळतं आहे काय सगळं बघायला लागेल म्हणून चाललो आहे. कुणालचे बाबा आहेत जोडीला, म्हणजे घरातलं पण नाश्ता प्लस जेवण सगळं करून घेतलं. आता तिकडे करणार आणि मग एक फेरफटका बाहेर बघूया, जमलं तर नेलं तर ह्यांनी. पावसावरती आता पाऊस भरलेला दिसतोय, पटकन जाऊन तो ओरडतोय भाग्या कसा. कसं सगळं रान असं वाढलं आहे आणि भरपूर अशा वेली वगैरे सगळं आता उगवलेत. थोड्या दिवसांनी सगळं हे ना पॅक होऊन जाणार. आणि इथंच अशा साईडला रानभाजी वगैरे असते ना ती पण असते उगवलेली, बघत बघत गेलं का दिसतं पटकन. हे बघा, तर पाऊस बघा ह्या साईडला पाऊस नाही भरलेला दिसत आहे, आणि समोरच्या साईडला बघा सगळं असं अंधार केलेलं आहे. एखादा गुहेमध्ये शिरतोय ना असा भास होता इथे आल्यानंतर. आणि मागून कोणतरी येतंय बाईकने. आणि पाऊस चालू झाला आहे बघा. रस्त्याने आता येताना भरपूर अशा रानभाज्या दिसलेल्या आहेत. फुलं मस्त येतात ना. कोणती कलरवाली ना? हां हां हां, हे बघा हे कलरफुल. जरा पण पाणी पडलं ना की आपोआप येतात ते जमिनीत ना. हे बघा साईडला असे 2 भरपूर येतात.
आणि जोरदार पाऊस चालू झालेला आहे. पटकन आम्ही जातो आता वरती. हे बघा आम्ही आलो जुन्या घरी. जरा साफसफाई करून घेते म्हणजे जास्त अशी घाण नाही आहे आणि पाऊस बघा जोरात चालू झाला आहे. पटकन झाडू फिरून घेते. पाणी नाही कुठे गळत आहे. चला 5-10 मिनिटाचं काम आहे, पटकन होऊन जाईल. तर घरात झाडून बघा झालं आणि बाहेर बघा हे फणस पावसात पिकतात. आता बघते ते आमचे दीर आहेत ना, ते बोलतात वहिनी घेऊन जा म्हणून. वरती पण आहेत काय? वरती पण भरपूर दिसतात. आहेत वर पण आहेत. पिकलेला आहे? पिकलाय काय? मग ते कच्चा काय करू मग मी? तो पिकणार उद्या, असं ठेवून दे. पिकेल? हा मग काढा. मग 1 नंतर घेऊन जा रे, आधी पहिलं येतो खा. नाही काकीला हवाय. एक इथे काढ, एक वरती घरात काढ. ही आमची काकी लय दिवसांनी. भावेश चल येतो घरी. डबडब आवाज येतो. या दे कोयता दे. आता सगळा काढून फेकूचा, सगळा साफ करू जाऊ. बघा जरा ना बाहेर मागच्या साईडला बघते जरा. या सगळ्या ना भाज्या बिज्या आल्यात. रानभाजी इथे. वाघ्या काजीला बरोबर नाही झालं रे. काच कशी झाली? सुकली ती. चला इकडे काच का सुकली रे? इकडे काच का सुकली? चला निघालो आता घरी. फणस घेतलाय कोणाच्या बाबांनी. पाऊस थांबलाय तर पटकन म्हटलं जाऊया घरी. भरपूर वेळ थांबलो ना आपण. जवळजवळ 2 तास आम्ही गप्पा मारत बसलो आमच्या काकीबरोबर. काकी ना मुंबईला होते त्या आमची, आणि आत्ता मला वाटतं 2 महिने झाले त्या मुंबईवरनं आल्यात. त्याच्यामुळे घर आता आमचं जे आहे ना जुनं घर ते आता आहे उघडं आहे. म्हणजे त्याच्यामुळे आता फारशी अशी घाण घरामध्ये होत नाही. साफसफाई आहे आत बाहेर सगळीकडे आहे. पण आता पाऊस आहे ना म्हणून थोडंफार पालापाचोळा बघा पडतो, त्याच्यामुळे थोडीशी घाण असते. बरं वाटलं पण. तर मैत्रिणींनो आता आहे संध्याकाळची वेळ. आज पावसाने बऱ्यापैकी साथ दिलेली आहे. म्हणजे येऊन जाऊन पाऊस पडतो आहे. चला मेन मुद्द्यावरती येते. म्हणजे सकाळी बोलताना तुमच्याशी बोलले होते मी की त्या कमेंट्सचा काय रिप्लाय येतो आहे ते तुमच्याशी शेअर करते. बराच वेळ मी वाट बघितली आणि नंतरला मग माझं काम सर्व आटपून झालं आणि दुपारी चेक केली मी कमेंट. तेव्हा ती कमेंट समोरच्या व्यक्तीने डिलीट केली होती. म्हणजे जेव्हा आपण ना एखाद्याला कमेंट करतो ना, म्हणजे समजा मी तुम्हाला कमेंट केली तर माझ्याकडे ते डिलीट करायचं ऑप्शन असतं. तुम्ही जर का मला कमेंट केली तर ते ऑप्शन तुमच्याकडे पण येतं. आणि म्हणजे मी कमेंट करून झाल्यानंतर आपले एक व्ह्युअर्स आहेत, त्यांनी माझ्या कमेंटखाली कमेंट केली आणि मला वाटतं त्यांनी कमेंट वाचली असेल, त्याच्यामुळेच कदाचित त्यांनी डिलीट करून टाकली. म्हणजे अजून कमेंट्स वाढायच्या आधीच ती डिलीट करण्यात आली. ठीक आहे म्हटलं. पण माझी चूक काय आली की मी ना ते स्क्रीनशॉट वगैरे काय काढून नाही ठेवला. पण आपले जे व्ह्युअर्स आहेत ना त्यांनी जी कमेंट केली ना त्याचा रिप्लाय म्हणजे ते त्यांची कमेंट ना आहे माझ्याकडे. तर ते स्क्रीनशॉट मी देते, ती तुम्ही वाचा. आणि ती पण मला वाटतं अर्धवटच कमेंट दिसणार ती, कारण ती कमेंट डिलीट झालेली आहे त्याच्यामुळे. तर असं सगळं आहे. मी म्हटलं असं वेगळं काही होत असेल तर तुमच्याशी म्हटलं शेअर करीन, पण तसं काहीच नाही. ठीक आहे. आता त्यांना चूक त्यांची कळली असेल म्हणून डिलीट केली का त्यांना काही असं वाटलं असेल म्हणून डिलीट केली, त्यांचं त्यांनाच माहिती. जाऊ द्या, सोडून द्यायचा विषय आणि पुढे जायचं. कुणालच्या बाबा पण आहेत, काय म्हणायचं आहे कुणालच्या बाबांना. मी त्यांना सांगितलं, त्यांना माहिती नव्हतं ना. दुपारी त्यांना जेवतेवेळी मी बोलले की असं असं सगळं झालं म्हणून. काय म्हणायचं आहे? काय म्हणायचं कोणाला, काय ते तर प्रश्न आहे.
हां प्रत्येकाचे विचार प्रत्येकाचं हे वेगळं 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 असं बरोबर आहे. कोणाचं घ्यायचं नाही, कोणाबद्दल वाईट नाही बोलायचं, कोणाला चांगलं नाही बोलायचं. कोणाचं काय नाही माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की एखादी व्यक्ती किंवा एखादा माणूस म्हणजे खूप असं काबाड कष्ट करते. आता मी तुमच्याशी व्हिडिओ जो शेअर करते ना, एक अंदाजे 15 ते 20 मिनटाचा बघा व्हिडिओ असतो. दिवसाचा वेळ किती असतो, 24 तासाचा बघा आपला दिवस असतो. तर 24 तासामध्ये जर का 15 ते 20 मिनटं आपण व्हिडिओ तयार करतो आणि त्या 15 ते 20 मिनटाच्या आधारावर तुम्ही अशा कमेंट्स करून, निगेटिव्ह कमेंट्स करून अंदाज तुम्ही तुमचा व्यक्त करत असाल तर नाही, ही चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे हेच की निगेटिव्ह तुम्ही कमेंट्स करता किंवा बोलता तर तुम्ही आधीचं सगळं बघा तुम्ही आणि मगच तुम्ही कमेंट्स करा, एवढंच माझं म्हणणं आहे. अशा बऱ्याच कमेंट्स येतात पण दुर्लक्ष करते, पण कधी कधी अशी पण लोकं असतात ना जी समोरच्या माणसांना हसतात ना, तेव्हा मला वाईट वाटलं. असे निगेटिव्ह कमेंट्स करणारे असतात ना, त्यांच्याबद्दल मला काही येणं देणं नसतं. मी सरळ दुर्लक्ष करते. सकाळी पण तुम्हाला सांगितलं, आता पण पुन्हा मी रिपीट करते. फक्त एवढंच की मी माझं घर, माझा संसार, माझा नवरा मुलगा ह्यांच्यासाठी जे मेहनत करते ते जर का कोण बघून जर का माझ्यावर हसत असेल तर नाही, मग ही गोष्ट मला सहन नाही होत आणि मग मी व्यक्त होणार. मग जाऊ दे, विषय सोडून द्यायचा आणि पुढं जायचं. देव त्यांना सद्बुद्धी देवो, हीच माझी देवाकडे प्रार्थना. ज्यांनी आता कमेंट केलेले आहे त्या व्हिडिओ पाहतसुद्धा असतील, काय माहिती. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.